दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती मी मराठी मी मराठी मी मराठी मी मराठी सारखे नपकट मध्ये आल्यावर सर्वात आधी ओव्हरले व्हिडिओ एंड करा. त्यानंतर बेटनुसार व्हिडिओ कट करून घ्या. I love everything. Fire spreading all around my room. My world's so bright, it's hard to breathe, but that's alright. आता व्हिडिओवर जाऊन रिप्लेस वर जा आणि तुमचा फोटो एंड करा. सर फोटो एंड करून घ्या. I love everything. Fire spreading all around my room. My world's so bright, it's hard to breathe. त्यानंतर पहिल्या फोटोला ब्लर हा इफेक्ट एंड करा. दुसऱ्या फोटोपासून सर्व फोटोला स्ट्रेच अँड डिस्टोर्ट हा इफेक्ट एंड करा. आता पहिल्या फोटोवर ये उलट्रामेटेड हा इफेक्ट सर्व फोटोला एंड करा. त्यानंतर ओव्हरले मध्ये जाऊन पीएनजी एंड करा. Spreading all around my room. My world's so bright, it's hard to breathe, but that's alright.